पिंपरीतील भाजी मंडई येथे खरेदीसाठी गेलेली 10 वर्षांची चिमुकली अचानक बेपत्ता झाली. ही घटना बुधवारी दुपारी 2:30 घडली. या प्रकरणी तिच्या आईने पिंपरी पोलीस ठाण्यात अज्ञाता विरुद्ध अपहरणाचा गुन्हा दाखल केला आहे. फातिमा एजाज सय्यद वय 10 वर्ष राहणार भाजी मंडई जवळ पिंपरी असे बेपत्ता झालेल्या मुलीचे नाव असून तिची आई निसारा सय्यद यांनी पिंपरी पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून त्यानुसार फातिमा दुपारी सुमा सय्यद यांच्या दुकानात खरेदीसाठी गेली असता ती घरी परतलीच नाही, त्यामुळे तिचे अज्ञात व्यक्तीने अपहरण केले आहे असे म्हटले आहे. या प्रकरणी पिंपरी पोलीस ठाण्यात अज्ञाताविरुद्ध अपहरणाचा गुन्हा दाखल केला आहे.